नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एक मोबाईल इंटरनेट यूजर असाल तर तुमच्या तोंडातून एक वाक्य नक्की निघालं असेल, अरे यार आजचं इंटरनेट संपलं, आता उद्यासाठी आपल्याला थांबा लागेल इंटरनेट घेण्यासाठी। पण मित्रांनो, असं काहीही न करता तुम्ही आजच अनलिमिटेड इंटरनेट फ्रीमध्ये वापरू शकतात आणि आजच नाही केव्हाही तुम्ही वापरू शकता। तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचं सिम असो, जिओ, एअरटेल, वोडाफोन, आयडियास कोणतेही असो, 2G 3G 4G 8G 9G कोणतेही जी असो, तुम्हाला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही। तुमच्या फोनमध्ये ही ट्रिक 100% काम करणार आहे। फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे। आणि मागच्या व्हिडिओमध्ये DS क्रिएशन यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, त्यामुळे DS क्रिएशन तुमचं खूप खूप अभिनंदन। आणि जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हालाही तुमचं नाव घ्यायचं असेल किंवा माझ्याकडून इंस्टाग्रामला मेन्शन करायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। कुठल्या वेळेला कुठला लोगो दिसते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर तुम्हाला माहितीच आहे मी काय करतो। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया। आता इथे तुम्ही मित्रांनो बघू शकतात की 9:08 झालेले आहे आणि मी माझं इंटरनेटचं यूज तुम्हाला दाखवून देतो। 237 MB आतापर्यंत मी इथे यूज केलेला आहे। तर आता आपल्याला सर्वात पहिले सेटिंगच्या ॲपमध्ये जायचं आहे आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही भरपूर लोक ज्या त्या व्हिडिओला कमेंटच करत नाही, लाईक डिसलाईकच करत नाही। एक लाईक किंवा डिसलाईक करा आणि कमेंट नक्की करा। तर सेटिंगमध्ये गेल्यानंतर सर्चमध्ये जायचं आहे। इथे तुम्हाला टाईप करायचं आहे डेट अँड टाईम, पण 1 मिनटं थांबा मित्रांनो, तुम्हाला इथे टाईम वगैरे काहीही चेंज करायचं नाही आहे। तर इथे जे तुमचं सेट ॲटोमॅटिकली असते ते ऑन असतं, तर त्याला तुम्हाला ऑफ करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला जायचं आहे डेटच्या सेक्शनमध्ये आणि इथे काय करायचं आहे आता लक्षपूर्वक बघा। तुम्हाला इथे व्हिडिओ स्किप करणार आहे, जे करणार स्किप त्यांना जाऊ द्या। तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, कालची डेट सिलेक्ट करायची आहे। कालची डेट सिलेक्ट केल्यानंतर आता इथे मी तुम्हाला वरती दाखवून देतो 118 MB इथे झालेला आहे। पहिले 237 होता, आता 118 झालेला आहे। म्हणजे माझं आता कालचं इंटरनेट यूज होणं चालू झालेलं आहे। आणि जर मी तेच इथे उद्याची डेट सिलेक्ट केली तर उद्याचं इंटरनेट मला आता इथे भेटणं सुरुवात झालेलं आहे। तर इथे तुम्ही बघू शकतात की टुडे 0B आणि रिमेनिंग 500 MB। तर इथे मला जे आहे उद्याचं इंटरनेट आज भेटलेलं आहे। तर जर तुम्ही डेट जी चेंज कराल त्या डेटचं इंटरनेट तुम्हाला त्या टाईमला भेटून जाणार। पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला इथे सांगणार आहे, ती आहे की जेव्हा तुम्ही ही सेटिंग करतात तर कधीकधी तुमचं जे इंटरनेटची स्पीड आहे ती स्लो होऊन जाणार आहे। आणि प्रत्येकासोबत प्रत्येक वेळेस होत नाही, कधीकधी होते आणि कोणाकोणासोबत होते। जर तुमच्यासोबत हे झालं तर तुम्हाला जे आहे ते आपला जो फोन असतो तो रिस्टार्ट करायचा आहे। आणि जर मग तुमची इंटरनेटची स्पीड चांगली झाली तर चांगलं आहे, नाही झाली तर त्याच्यासाठी काहीही सोल्युशन अजून सापडलेलं नाही आहे। त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा। चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन्स ऑलवरती नक्की सेट करा। आणि हो, एक कमेंट नक्की करा। चला तर मित्रांनो, भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय महाराष्ट्र।